अखंड घुंगरूनाद नावाचा हा प्रोग्राम आहे आणि लयात्मिका सांगीतिक संस्था, सुधा कला प्रांगण आणि नृत्यार्पिता नृत्यालय ह्या तिन्ही संस्थांनी मिळून एक कथक नृत्याचा अखंड घुंगरूनाद असा हा कार्यक्रम जो पंडिता गुरु रोहिणी भाटे यांना एक आदरांजली म्हणून समर्पित केलेला आहे। याच्यामध्ये जवळपास एक 100 आपल्या गोमंतकीय मुलांनी कथक नृत्याविष्कार केला होता। प्रोग्राम खूप छान झाला आणि कथक सोबतच बासुरी वादन, भरतनाट्यम, व्हायोलिन, शिवाय स्वतंत्र तबला वादन, हार्मोनियम वादन असे पण जे नृत्याला पूरक अशी जी वाद्य असतात त्यांचाही एक कार्यक्रम आम्ही इथे सादर केला। गोव्यामध्ये खूप छान रिस्पॉन्स आहे कथकचा, कारण इथे पूर्वीपासूनच एक आपल्या शुभलक्ष्मी मांद्रेकर म्हणून ज्या प्रथम गोमंतकीय कथक नृत्यांगना होत्या त्यांनी इथे कथक नृत्याचं बीज रुजवलं होतं। त्याच्यानंतर कला अकादमीमध्ये कथक शिकवतात, बालभवनमध्येही कथक शिकवतात आणि शिवाय आता या सगळ्या ठिकाणाहून शिकलेले विद्यार्थी इथे कथक नृत्याचं प्रशिक्षण देतात, म्हणजे त्याच्यामध्ये आता पारंगत होऊन। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.